नमस्कार मंडळी. तर आज आहे रविवार आणि माझा दौरा आहे आपल्या कोल्हापूरपासून 20 ते 23 किलोमीटर असणाऱ्या सातेरी म्हणजेच महादेव मंदिराला. तर जाता जाता हे बघा लोकेशन खूप छान भेटलं. माझ्या मैत्रिणी आणि मैत्रिणींची मुलं आणि मी आणि माझा मुलगा असे आम्ही धमाल मस्ती करत जाता जाता एक आजीबाईपाशी गेलो. त्या भांगलत होत्या, त्यांच्यासोबत जाऊन मस्ती केली. त्यांना घेऊनच सोबत आम्ही केक कट केला. आज माझ्या मुलग्याचा वाढदिवस होता म्हणून आणि पुढचा प्रवास चालू केला. थोड्याच वेळात आम्ही जाऊन डोंगरावर पोचलो. तिथं पायऱ्या आहेत थोड्याशा चढायला. चढता तिथे एक गुहा लागली आम्हाला. हे बघा गुहा आहे जी पांडवांनी बांधली अशी कथा आहे. हे मंदिरसुद्धा पांडवांनीच बांधलेलं आहे. त्याची पूर्ण कथा पाहिजे असेल तर नक्की सांगेन तुम्हाला. ही पिंड आहे, खूप समाधान वाटतं तिथे गेल्यानंतर. ही विहीर आहे पांडवांनी बांधलेली आणि हा नंदी. आणि तिथून पुढं बाहेर असं बघितलं तर खूप छान सुंदर लोकेशन आहे, बघण्यासारखं आहे, वन डे ट्रिप करण्यासारखं आहे. तुम्ही असे वन डे ट्रिपसाठी शोधत असाल तर नक्की मला मेसेज करा, तुम्हाला लोकेशन सेंड करते आणि मला फॉलो करा. थँक्यू.